तुझ्या स्वप्नांचा आभाळ मला देऊच नको, नकोच ते. तुझा आभाळ घेऊन मी तरी काय करू. माझं स्फोट मला जड झालंय, सांग ना तुझं पोट कुठून भरू. माझं स्फोट मला जड झालंय, सांग ना तुझं पोट कुठून भरू. तो चंद्र, तो सूर्य, ती लुकलुकणारी तारे, यांचं कधीच भ्रमण नसतं माझ्या जीवनाच्या आभाळात. माझं जीवन म्हणजे नुसतंच अंधाराला वाहिलेलं. सरणावर लाकडं कमी पडलेत, म्हणून थोडंसं जळायचं राहिलेलं. रात्रीच पावसाची पहिली सर कोसळली, आईनं सारवलेल्या भुईचे पोपडे निघालेत. कारव्यांच्या कुडांवरची माती सुद्धा ओली होऊन सकाळपर्यंत गळून जाईल. माझं घरटं भर पावसानं जळून जाईल. तू म्हणशील हा अजूनही थोडा वेडा थोडा खुळा आहे. तू म्हणशील हा अजूनही थोडा वेडा थोडा खुळा आहे. पावसानं कुठं घर जळतात का? पण जळतात झोपड्या, हे तुला पटणार नाही. मी कितीही ओरडलो बेंबीच्या देठापासून, तरी हा आवाज तुला आतला वाटणार नाही. म्हणून तू समज कर अथवा गैरसमज कर. म्हणून तू समज कर अथवा गैरसमज कर. तुझ्या स्वप्नांचा आभाळ मला